नमस्कार मंडळी, गाव ठिकाणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतोय. मी राजेश घाडी. आज सकाळपासून आमचा दही काल्याचा उत्सव इथे सुरू झाला आहे, सप्ताह सुरू झाला आहे. तर आज विठ्ठल मंदिरात आम्ही आलेलो आहोत. आज आमचा पारा आहे 7:30 ते 8:30 किंवा 9पर्यंत. तर आत्ता आम्ही पूर्ण मंदिराला, या विठ्ठल मंदिराला पूर्ण ढोल ताशे घेऊन वळसा मारलाय नाचत नाचत. आणि आता आम्ही मेळ म्हणतात त्याला. तर आता आम्ही चाललो आहोत भजनाला आणि हे नॉनस्टॉप चालू असतं पूर्ण हा मेळ. म्हणजे वाद्यन कुठेच थांबवलं जात नाही अजून. तिथे आता आपण मंदिरात जाऊया. विठ्ठला माऊली. आणि अशा प्रकारे मंदिरात आलेलो आहोत आपण. हे आहे आमचं विठ्ठल मंदिर. आणि हा नाद इथे कायम चालू असतो, वाजवत राहायचा असतो. इथे सत्यनारायणाची पूजा आहे. आणि पुढे आपला आणि हे आहे आपलं विठ्ठल मंदिर. हे आहे श्रीरामाचं मंदिर. इथे छोटंसं आहे. आणि हे आहे हा विठ्ठल मंदिराचा आहे मागची बाजू आहे. इथे एक प्रदक्षिणा घालूया आणि आता भजनाला सुरुवात होईल. तर भजनाचा सेटअप आत्ताच मेळ थांबलेला आहे पूर्ण. इथे रोहन आहे, प्रसादी घेऊया. युट्यूबच्या माध्यमातून जे काय आहे ते सगळे टाकून दे. होय, राजेश गाडी एक नंबर. आमच्या गावचे खोत आहेत आदरणीय श्री केवलजी ठाकूर देसाई इथे बसले आहेत. आणि आपले अनुभवने गुरुजी इथे बसलेले आहेत. तर आता आपण थोड्याच वेळात इथे भजनाला सुरुवात करणार आहोत. आणि या सप्त्याला, या मेळ्याला सर्व वाडीतील लहान मुलं आणि वडीलधारी माणसं ह्या मेळ्याला येतात. आणि हा खूप सुंदर असा मेळा असतो. जागरण असतं. हे सकाळपर्यंत भजनाचा हा नाद घुमत राहणार आहे. जोपर्यंत हंडी इथे उभारून फोडत नाही तोपर्यंत हे इथे भजन चालूच असतं, हा नाद चालूच असतो. हा आपला ओंकार गाडी आहे, प्रसादी गातोय. आणि ह्या मंदिराचं नूतनीकरण झालेलं आहे. इथे 4 खांब होते, 1, 2 आणि इथे आणि इथे. तर ह्या मंदिरात खूप आमचं लहानपण लपलेलं आहे. आणि या मंदिराशी आमची नाळ जोडलेली आहे, कारण जवळच इथे शाळा आहे. शाळेतली मध्ये सुट्टी असं व्हायची तेव्हा आम्ही ह्या मंदिरात येऊन बसायचो.
आता भजनाला सुरुवात झालेली आहे. पहिला प्रार्थना झाली, आता भजन घेणार आहे. Oh,
face.